गणपती बाप्पा मोरया पुढच्या वर्षी लवकर या. 5 दिवसांच्या गणरायाला पुणेकरांचा निरोप. गणपती आले आणि बघता बघता 5 दिवस होऊनही गेले. पुण्यातील बहुतांश घरगुती गणपती हे 5 दिवसांचे असतात. त्यांना आज पुणेकरांनी गणपती बाप्पा मोरया आणि पुढच्या वर्षी लवकर या, गणपती निघाले गावाला चैन पडेना आम्हाला अशा घोषणा देत जड अंतकरणाने पुणेकरांनी 5 दिवसाच्या गणपती बाप्पाला विधिवत पूजा करून निरोप दिला. गणेश विसर्जनासाठी पालिकेकडून संगम घाट, नेने घाट, वृद्धेश्वर घाट, ओंकारेश्वर घाट, अष्टपूजा मंदिर, नारायण पेठ येथील बापू घाट, पुलाची वाडी, अलका चौक परिसरातील विठ्ठल मंदिर, गरवारे कॉलेजची मागील बाजू, ठोसरबागा घाट, दत्तवाडी घाट, राजाराम पूल घाट, औंदगाव घाट, चिमा उद्यान, एरवडा, बंड गार्डन घाट, वारजे कर्वेनगर आदी ठिकाणासह विसर्जन हौदांची व्यवस्था करण्यात आली होती. जड अंतकरणाने नागरिक बाप्पाले या सर्व ठिकाणी निरोप देताना पाहायला मिळत होते. गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर स्थानिक क्षेत्रीय कार्यालयाकडून त्यांच्या परिसरातील सार्वजनिक ठिकाणाची स्वच्छता करून निर्माल्य कलश ठेवण्यात आले होते. गणपती विसर्जनाची व्यवस्था केलेल्या ठिकाणी अग्निशामक दलाचे जवान, जीवरक्षक उपयुक्त साधनांसह तैनात करण्यात आले होते. त्याचबरोबर स्वच्छता कर्मचारीही नेमण्यात आले होते. गणेश विसर्जन स्थळांची संपूर्ण स्वच्छता करून ओला आणि सुका कचरा टाकण्यासाठी वेगवेगळी व्यवस्था करण्यात आली होती. नदी पात्र परिसरात घरगुती गणपतींचे विसर्जन करण्यात आले. यात अनेकांनी पालिकेकडून बांधण्यात आलेल्या हौदात गणपतीचे विसर्जन करण्याला पसंती दिल्याचे देखील दिसून आले. प्रत्येक घाटावर महापालिका कर्मचाऱ्यांसह 2 जीवरक्षक नेमण्यात आले होते. अष्टपूजा घाटावर 5 वाजेपर्यंत बहुतांश गणपती विसर्जनास आले होते. पटवर्धन घाट, वृद्धेश्वर, सिद्धेश्वर घाट, अमृतेश्वर घाट येथेही गणपती विसर्जन करण्यात आले. प्रत्येक घाटावर जीवरक्षक 3 शिफ्टमध्ये कार्यरत होते. अग्निशामक दलाचे फायरमॅन जवान, जीवरक्षक यासह पोलीस कर्मचाऱ्यांची नेमणूक करण्यात आली होती. या प्रसंगी मोठ्या प्रमाणात होणारी वाहतूक कोंडी रोखण्यासाठी वाहतूक पोलीस देखील कार्यरत असल्याचे चित्र दिसले. तसेच गणेश विसर्जन घाटावर काही गैरप्रकार घडू नये यासाठी कडेकोट पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. घरगुती गणपतीच्या 5 दिवसांच्या गणपतीचं आज विसर्जन होते. बाप्पाला 5 दिवसाच्या बाप्पाला निरोप देण्यात येतोय. आपण पाहतोय की काही लोक हे वाहत्या पाण्यामध्ये विसर्जन करत आहेत, तर काही लोक महानगरपालिकेच्या वतीने बांधण्यात आलेल्या हौदात आपल्या लाडक्या बाप्पाचं विसर्जन करतात. हौदाच्या तिथे जी निर्माल्य आहेत गणपतीची बाप्पांची, ती निर्माल्य टाकण्यासाठी महानगरपालिकेच्या वतीने सोय करण्यात आलेली आहे. आणि वाहत्या पाण्यामध्ये बाप्पांचं विसर्जन करण्यात येतं, त्यासाठी पण निर्माल्याची सोय करण्यात येते. नागरिकांना महानगरपालिकेच्या वतीने दरवर्षी आवाहन करण्यात येतं की बाप्पाचे जे निर्माल्य आहेत ते पाण्यात टाकू नये, जेणेकरून पाणी दूषित होत नाही आणि आपल्या बाप्पाचं घाण पाण्यामध्ये विसर्जन होत नाही. आज आपल्या बाप्पाला निरोप देताना प्रत्येक नागरिकाला मनातून कुठेतरी थोडंसं वाईट वाटतंय. 5 दिवसाचे गणपती आज होऊन गेलेले आहेत आणि आपल्या लाडक्या बाप्पाला शास्त्रशुद्ध पद्धतीने निरोप देण्यात येतोय. आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप देताना जे नागरिकांच्या भावना होतात, त्या प्रत्येक नागरिकांच्या भावना खूप वेगळ्या असतात. कॅमेरामन ओमकार सोबत मी सोनाली जनवार्ता न्यूज.